व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत पावट्याची सुक्की भाजी। त्यासाठी इथे मी पावटा उकडून घेतलेला आहे। उकडून म्हणजे ह्याच्यात पावटा पहिले सोलून घेतला आहे, नंतर त्याच्यात पाणी टाकलेलं आहे आणि गॅसवरती उकळलेला आहे। हे पहा, जर तुम्ही डायरेक्ट भाजीत पावटा शिजवला ना तर ही साल खूप जाड असते पावट्याची, त्यामुळे शिजायला वेळ लागतो भाजी। हे पहा किती छान शिजवून घेतलेला आहे मी पावटा। हा आहे अर्धा किलो पावटा म्हणजे शेंगा, आणि त्याचे हे दाणे निघलेले आहेत। हे मी उकडून घेतलेले आहेत। 2 कांदे, 1 टोमॅटो, थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर। चला तर मग पावट्याची भाजी करायला घेऊया। हे पहा, इथे मी कढईत 2 चमचे तेल घेतलेलं आहे। त्याच्यात आपण टाकणार आहोत 1 चम्मच जिरी मोहरी, जिरी मोहरी छान तडतडू देऊया। हे पहा, जिरी मोहरी तडतडली आहे तर आपण कढीपत्ता टाकूया। त्यानंतर कांदा, कांदा आपल्याला लालसर परतून घ्यायचा आहे। हे पहा, कांदा छान असा लालसर झालेला आहे। जास्त डार्क ब्राऊनही करायचा नाही आहे। लालसर रंग झाला की त्याच्यात टोमॅटो टाकायचा आहे। टोमॅटो सोबत आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकणार आहे। अर्धा चमचा हळद, 1 चमचा घरगुती मसाला, तुमच्याकडे नसेल तर गरम मसाला टाकला तरी चालेल, 2 चमचे कांदा मसाला। मसाले पण आपण टोमॅटो सोबत परतून घ्यायचे आहेत। हे पहा, मसाले छान परतलेले आहेत, तेल दिसत आहे तुम्हाला, आणि टोमॅटोही। आता आपण काय करायचं आहे, पावटे आणि पाण्यासोबत पावटे टाकायचे आहेत, त्यामुळे मसालेही करपणार नाही। आणि आपण हे आता पावट्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि हे पाणी आटवून घेऊया। मी पावटा उकडताना मीठ नाही टाकलेलं। आणि आपण आता हे भाजी व्यवस्थित पाणी आटवून घेऊया, म्हणजे मसाले, टोमॅटो, कांदा सगळंही शिजून जाईल। हे पहा, आता बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे आपल्या भाजीमध्ये। हे पहा, रस्सा बघा, जास्तही भाजी कोरडी करायची नाही, कारण ही भाजी थंड झाली की हे पाणी आणखीन कमी होणार आहे। त्याचा आपण ह्याच्यात कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करून घेऊया। आपली भाजी झालेली आहे, आणि आपण पावटे पहिले शिजवल्यामुळं नाही जास्त शिजवले तरीही चालतात। आता हे पहा, जशी जशी भाजी थंड होईल ना, हे पाणी पूर्ण हे भाजी पिऊन टाकेल, त्यामुळे काळजी करू नका, ही सुक्की होईल। आता ही भाजी मी तुम्हाला सर्व करून दाखवते। हे पहा व्ह्यूअर्स, आपली पावट्याची भाजी तयार आहे। जशी जशी थंड होईल तसं तसं हा रस्सा पूर्ण ही भाजी पिऊन टाकेल, त्यामुळे काळजी करू नका। आणि ह्याचा जर थोडासा रस्सा जरी राहिला तरी तो भातासोबत खूप छान लागतो, त्यामुळे नक्की बनवा। कशी दिसतीये ही भाजी? दिसतीये ना टेस्टी टेस्टी? तर ही पावट्याची भाजी तुम्हीही बनवून पहा। माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा। माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर कळवा, आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तेही कमेंटमध्ये विचारा।